So open page number 98 of your textbook. We'll start it from here. Thermometer. You must have seen the thermometer that is used when someone at home has fever. जर आपल्या घरात कोणाला ताप आलेला असेल, जेव्हा आपण दवाखान्यात जात असतो हॉस्पिटलमध्ये, तर त्यावेळेस डॉक्टर्स आपले जे बॉडीचं टेम्परेचर असतं तर ते थर्मोमीटरच्या साहाय्याने मोजत असतात. तर त्या थर्मोमीटरला आपण हॉस्पिटलमध्ये वापरलं जाणारं थर्मोमीटर त्याला आपण क्लिनिकल थर्मोमीटर म्हणत असतो. आता थर्मोमीटरचे वेगवेगळे प्रकार असतात. जसं आपल्याला उपयोग घ्यायचा असेल किंवा वेगवेगळ्या कारणासाठी वेगवेगळे थर्मोमीटर्स वापरले जात असतात. देर आर डिफरंट टाइप्स ऑफ थर्मोमीटर फॉर डिफरंट पर्पजेस. यू कॅन सी हियर डिफरंट thermometers. Now in this figure a thermometer is shown. How thermometer is constructed. Thermometer कशा पद्धतीचं बनलेलं असतं. It has a narrow glass tube which has a bulb at one end. इथे ग्लास ट्यूब असते, नॅरो ग्लास ट्यूब, आणि त्याच्या खालचा साईड खालचा भाग जो असतो तर तो बल्ब सारखा असतो, बल्बच्या आकाराचा असतो. द बल्ब अँड द पार्ट ऑफ द ट्यूब इज फिल्ड विथ लिक्विड. आणि हा जो भाग असतो ग्लास ट्यूबचा किंवा बल्बचा जो भाग असतो तर त्यामध्ये लिक्विड असतं. अर्लियर मर्क्युरी वॉज यूज बट इट इज हार्मफुल फॉर अस, सो इट हॅज बीन रिप्लेस विथ अल्कोहोल. अगोदरच्या थर्मोमीटरमध्ये इथे मर्क्युरीचा वापर केला जायचा, परंतु मर्क्युरी ही आपल्या शरीरासाठी हानिकारक असते, त्यामुळे आता मर्क्युरीच्या ऐवजी अल्कोहोलचा वापर केला जात असतो थर्मोमीटरमध्ये. अँड द रेस्ट ऑफ द व्हॉल्यूम ऑफ द ट्यूब इज व्हॅक्यूम अँड द अदर एंड इज क्लोज. आणि काही भाग हा व्हॅक्यूम म्हणजे रिकामा असतो आणि वरच्या बाजूने हा जो भाग असतो तर तो क्लोज असतो. द बल्ब इज केप्ट इन कॉन्टॅक्ट विथ द ऑब्जेक्ट हुज टेम्परेचर इज टू बी मेजर सो दॅट द टेम्परेचर बिकम सेम ॲज द हीट ऑफ द ऑब्जेक्ट. आणि जेव्हा आपल्याला एखाद्या वस्तूचं टेम्परेचर मोजायचं असतं तर हा भाग हा त्या वस्तूच्या कॉन्टॅक्टमध्ये नेला जात असतो, त्यामुळे त्या वस्तूचं टेम्परेचर आणि ह्या भागाचं टेम्परेचर सारखं होत असतं. आणि जर टेम्परेचर वाढलेलं असेल त्या वस्तूचं तर हे जे अल्कोहोल असतं तर त्या अल्कोहोलचं सुद्धा टेम्परेचर वाढतं आणि अल्कोहोल हे एक्सपांड व्हायला लागतं, त्याची साईज वाढत असते आणि वरच्या भागामध्ये ते वाढत जात असतं, त्याची लेवल ही वाढत जात असते. बिकॉज ऑफ द इन्क्रीज टेम्परेचर द अल्कोहोल इनसाइड द एक्सपांड्स अँड इट्स लेवल इन द ट्यूब रायझेस युजिंग द प्रॉपर्टीज ऑफ एक्सपान्शन ऑफ अल्कोहोल. आणि अल्कोहोलच्या प्रॉपर्टीज वापरून आपण इथे जे मेजरमेंट दिलेले आहेत त्यानुसार आपण टेम्परेचर मोजू शकतो एखाद्या वस्तूचं. द ट्यूब ऑफ द थर्मोमीटर इज मार्क अकॉर्डिंगली. आणि ज्या पद्धतीने टेम्परेचर असतं इथे मार्किंग केलेली असते 0 डिग्रीज 20 डिग्रीज 100 डिग्री सेल्सिअसपर्यंत. आणि काही थर्मोमीटरवरती यावरती सुद्धा मार्किंग असते 100 डिग्री सेल्सिअसच्या वरतीसुद्धा. तर अकॉर्डिंग टू यूज, तर आपल्या वापरानुसार इथे मार्किंग दिलेली असते वेगवेगळ्या थर्मोमीटरवरती. नाउ इन दिस डायग्राम यू कॅन सी क्लिनिकल थर्मोमीटर और thermometers used in hospitals. As the body temperature of a healthy person is 37 degrees Celsius, clinical thermometers are designed to measure the temperatures between 35 degrees Celsius and 42 degrees Celsius. आपल्या बॉडीचं नॉर्मल टेम्परेचर किती असतं 37 डिग्री सेल्सिअस, त्यामुळे क्लिनिकल थर्मोमीटरच्या माध्यमातून आपण 35 डिग्री सेल्सिअस ते 45 डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान मोजू शकतो. काही क्लिनिकल थर्मोमीटरमध्ये आपण डिग्री फॅरनहाईटमध्ये सुद्धा तापमान मोजू शकतो. बट नाउ डेज इन्स्टेड ऑफ दिस क्लिनिकल थर्मोमीटर्स लाईक दिस डिजिटल थर्मोमीटर्स आर यूज्ड इन हॉस्पिटल्स. आताच्या काळामध्ये आपल्याला डिजिटल थर्मोमीटरसुद्धा बघायला मिळतात. दिस डज नॉट यूज द एक्सपान्शन ऑफ लिक्विड ड्यू टू हीट. आणि डिजिटल थर्मोमीटरमध्ये अशा पद्धतीने लिक्विड वापरलेलं नसतं, तर तिथे काय असतं, इट हॅज द सेन्सर विच कॅन मेजर द हीट कमिंग आउट फ्रॉम द बॉडी डायरेक्टली अँड फ्रॉम दॅट वी कॅन मेजर द टेम्परेचर ऑफ बॉडी. आणि त्या सेन्सरच्या माध्यमातून डिजिटली इथे टेम्परेचर दाखवलेलं असतं. The thermometers used in laboratory are similar to shown in figure 14.e. तर लॅबोरेटरीमध्ये जे थर्मोमीटर्स वापरलेले असतात तर ते अशा पद्धतीचे असतात आणि त्यावरती टेम्परेचर जे असतं तर ते 100 डिग्री सेल्सिअसच्या वरती सुद्धा आपण जे लॅबोरेटरीमध्ये थर्मोमीटर वापरलेले असतात तर त्यांच्या माध्यमातून आपण 100 डिग्री सेल्सिअसच्या वरचं जे टेम्परेचर असतं तर ते सुद्धा आपण मोजू शकतो. A special type of thermometer is used to measure minimum and maximum temperatures in a day. आणि जे हवामान खात्यामधले जे थर्मोमीटर्स असतात तर त्यावरती दिवसाचं कमीत कमी किंवा दिवसातलं जास्तीत जास्त टेम्परेचर आपण मोजू शकतो. तर त्या थर्मोमीटरला काय म्हणतो आपण, मिनिमम अँड मॅक्झिमम थर्मोमीटर. अशा पद्धतीचा जो थर्मोमीटर असतो तर त्याला आपण मिनिमम अँड मॅक्झिमम थर्मोमीटर म्हणत असतो. नाव सी हिअर
वेन अ हॉट ऑब्जेक्ट इज केप्ट इन कॉन्टॅक्ट विथ कोल्ड ऑब्जेक्ट दे बोथ एक्सचेंज हीट. जेव्हा आपण एखादा हॉट ऑब्जेक्ट कोल्ड ऑब्जेक्टच्या कॉन्टॅक्टमध्ये घेत असतो किंवा ठेवत असतो तर तेव्हा हॉट ऑब्जेक्टमधील जी हीट असते तर ती कोल्ड ऑब्जेक्टमध्ये ट्रान्सफर होत असते. द हॉट ऑब्जेक्ट गिव्स अवे हीट while द कोल्ड ऑब्जेक्ट absorbs or gains the heat. Thus the temperature of the hot object decreases while that of cold object increases. आता हीट जेव्हा ट्रान्सफर होते हॉट ऑब्जेक्टमधून कोल्ड ऑब्जेक्टमध्ये तर तेव्हा हॉट ऑब्जेक्टचं टेम्परेचर हे कमी कमी होत असतं आणि कोल्ड ऑब्जेक्टचं टेम्परेचर हे वाढत जात असतं. आता टेम्परेचर कमी कमी होत जाणे म्हणजे इथे काय होत असतं, कायनेटिक एनर्जी जी असते हॉट ऑब्जेक्टमधली तर तीसुद्धा कमी होते. म्हणजे कायनेटिक एनर्जी कमी होते आणि इथली कायनेटिक एनर्जी कोल्ड ऑब्जेक्टची कायनेटिक एनर्जी वाढत जात असते. आणि एक वेळ अशी येते की दोन्हींची जी कायनेटिक एनर्जी असते दोन्ही ऑब्जेक्टमधली तर त्या दोन्हीचं कायनेटिक एनर्जीचं ॲव्हरेज जे असतं तर ते सेम होत असतं. तर तेव्हा दोन्हींचं टेम्परेचरसुद्धा सेम असतं. म्हणजे जेव्हा दोन्हीची कायनेटिक एनर्जीचं ॲव्हरेज सेम येईल तर तेव्हा दोन्हींचं टेम्परेचरसुद्धा इक्वल येईल. अशा पद्धतीने हीट ट्रान्सफर होत असते. नाव वी विल लर्न अबाउट द टर्म स्पेसिफिक हीट. एखाद्या ऑब्जेक्ट किंवा सबस्टन्सची स्पेसिफिक हीट म्हणजे नेमकं किती हीट असते ते आपण इथे बघू. द स्पेसिफिक हीट ऑफ अन ऑब्जेक्ट इज द अमाऊंट ऑफ हीट रिक्वायर्ड टू इन्क्रीज द टेम्परेचर ऑफ युनिट मास ऑफ दॅट सबस्टन्स थ्रू 1 डिग्री सेल्सिअस. म्हणजे एखाद्या सबस्टन्सचं युनिट मास एखाद्या सबस्टन्सचं 1 युनिट मासचं 1 डिग्री सेल्सिअसने तापमान वाढविण्यासाठी जितकी हीट पाहिजे असते त्याला आपण त्या सबस्टन्स किंवा त्या ऑब्जेक्टची स्पेसिफिक हीट म्हणू शकतो. तर स्पेसिफिक हीट दाखविण्यासाठी आपण सिम्बॉल सी म्हणजे सीचा वापर करत असतो. आणि युनिट कुठले वापरले जातात स्पेसिफिक हीट मोजण्यासाठी. SI युनिट जूल पर kg डिग्री सेल्सिअस अँड CGS युनिटमध्ये स्पेसिफिक हीट कॅलरीज पर ग्राम डिग्री सेल्सिअस ह्या युनिटमध्ये स्पेसिफिक हीट मोजली जात असते. नाउ सी हियर, suppose Q amount of heat is required to increase the temperature of an object mass m and specific heat C. जर आपल्याला एखाद्या सबस्टन्सचं टेम्परेचर वाढवण्यासाठी Q अमाऊंट ऑफ हीट जर Q पकडला आपण हीटसाठी Q पकडायचा आहे, माससाठी m आणि स्पेसिफिक हीटसाठी C. फ्रॉम टेम्परेचर इनिशियल टेम्परेचर दॅट इज TI अँड अप टू फायनल टेम्परेचर TF. म्हणजे टेम्परेचर आपल्याला किती वाढवायचं आहे TI पासून TF पर्यंत. दिस अमाऊंट डिपेंड्स ऑन द मास अँड द स्पेसिफिक हीट ऑफ दॅट ऑब्जेक्ट. म्हणजे ही जी क्वांटिटी असते हीटची क्वांटिटी तर ते कशावरती डिपेंड असतं, त्या सबस्टन्सचं मास आणि त्या सबस्टन्सची स्पेसिफिक हीट आणि टेम्परेचर. जर आपल्याला कितीने टेम्परेचर वाढवायचं आहे तर ते जर माहीत असेल तर हा फॉर्म्युला वापरून आपण एखाद्या सबस्टन्सचं टेम्परेचर वाढवण्यासाठी किती हीट पाहिजे असेल तर ते काढू शकतो. इथे Q म्हणजे हीट रिक्वायर्ड, मास म्हणजे M म्हणजे मास, C म्हणजे स्पेसिफिक हीट आणि TF मायनस TI म्हणजे फायनल टेम्परेचर मायनस इनिशियल टेम्परेचर अगोदरचं टेम्परेचर. अशा पद्धतीने आपण एखाद्या सबस्टन्सला किती हीट पाहिजे असेल त्याचं टेम्परेचर वाढवण्यासाठी तर हा फॉर्म्युला वापरून आपण काढू शकतो. तर आता नाउ सी हियर, डिफरंट सबस्टन्सेस हॅव डिफरंट स्पेसिफिक हीट्स. म्हणजे वेगवेगळ्या पदार्थांची स्पेसिफिक हीट ही वेगवेगळी असते. वी विल लर्न मोर अबाउट स्पेसिफिक हीट ऑफ डिफरंट सबस्टन्सेस इन नेक्स्ट क्लासेस. हियर आर सम स्पेसिफिक हीट्स ऑफ सम सबस्टन्सेस आर गिवन. काही पदार्थांची स्पेसिफिक हीट किती आहे तर इथे टेबलमध्ये दिलेलं आहे. ॲल्युमिनियम 0.21 कॅलरीज पर ग्राम डिग्री सेल्सिअस, अल्कोहोल 0.58, गोल्ड 0.03, हायड्रोजन 3.42, आयर्न 0.11, कॉपर 0.09, मर्क्युरी 0.03 अँड वॉटर दॅट इज 1 कॅलरीज पर ग्राम डिग्री सेल्सिअस. पाण्याची स्पेसिफिक हीट किती असते 1 कॅलरीज पर ग्राम डिग्री सेल्सिअस. कीप दिस इन माइंड. नाउ यू कॅन ऑब्झर्व हियर दॅट गोल्ड अँड मर्क्युरी हॅज व्हेरी लो स्पेसिफिक हीट. गोल्ड आणि मर्क्युरीची स्पेसिफिक हीट ही कमी असते. म्हणजे गोल्ड आणि मर्क्युरीचं तापमान वाढवण्यासाठी आपल्याला कमी हीटची गरज भासत असते. त्याचबरोबर इथे आपण कॉपरची सुद्धा स्पेसिफिक हीट बघू शकतो 0.09, तीसुद्धा खूप कमी आहे. आणि इथे हायड्रोजनची जर स्पेसिफिक हीट बघितली आपण बाकीच्यांच्या तुलनेमध्ये, बाकीच्या सबस्टन्सेसच्या तुलनेमध्ये, तर हायड्रोजनची स्पेसिफिक हीट ही जास्त आहे. म्हणजे हायड्रोजनचं जर आपल्याला 1 ग्राम हायड्रोजनचं 1 डिग्री सेल्सिअसने तापमान वाढायचं असेल तर आपल्याला 3.42 कॅलरीची गरज भासेल. अशा पद्धतीने हायड्रोजनचं तापमान वाढवण्यासाठी आपल्याला जास्त हीटची गरज भासत असते. नाउ वी विल लर्न अबाउट कॅलोरीमीटर.
व्हॉट इज अन कॅलोरीमीटर? इट इज अन इक्विपमेंट यूज टू मेजर द हीट ऑफ अन ऑब्जेक्ट. एखाद्या ऑब्जेक्ट किंवा एखाद्या वस्तूमध्ये किती हीट, किती उष्णता आहे हे मोजण्यासाठी आपण कॅलोरीमीटरचा वापर करत असतो. आता हे डिव्हाइस किंवा इक्विपमेंट कशा पद्धतीने बनलेलं असतं ते आपण इथे बघू शकतो. इन दिस फिगर यू कॅन सी द स्ट्रक्चर ऑर द कन्स्ट्रक्शन ऑफ कॅलोरीमीटर. देर इज इनर वेसल. इथे एक इनर वेसल म्हणजे मध्ये एक वेसल असतं, त्याचबरोबर एक आउटर वेसल असतं आणि दोघांमध्ये इथे गॅप असतो. दोघांचं एकमेकांशी कॉन्टॅक्ट झालेला नसतो. तर इथे आपण बघू शकतो, तर इनर वेसलमधून बाहेर उष्णता जात नसे आणि आउटर वेसलमधून आतमध्ये उष्णता अजिबात जात नसते. म्हणजे इनर वेसल हे थर्मली आयसोलेशन केलेलं असतं. जसं आपला थर्मोफ्लास्क जो असतो, ज्यामध्ये आपण गरम चहा वगैरे किंवा गरम पदार्थ कॅरी करण्यासाठी आपण जो थर्मॉस किंवा थर्मोफ्लास्क वापरत असतो, त्याच पद्धतीची रचना कॅलोरीमीटरची सुद्धा असते. तर इथे आपण बघू शकतो एक थर्मोमीटर वापरलेला आहे टेम्परेचर मोजण्यासाठी. स्टरर असतं. स्टरर म्हणजे लिक्विड पदार्थ जो असतो, तर एक ठराविक टेम्परेचरचं जे पाणी असतं तर ते इथे वापरलेलं असतं. तर अशा पद्धतीने कॅलोरीमीटरची रचना असते. म्हणजे हीट आतमध्ये सुद्धा जात नसते बाहेरून आणि बाहेरची हीटसुद्धा आतमध्ये कॅलोरीमीटरमध्ये जात नसते. तर तिथे कॅलोमीटरचं जे इनर वेसल जे असतं तर ते कॉपरने बनलेलं असतं. अगोदरच आपण बघितलं की कॉपरची स्पेसिफिक हीट ही खूप कमी असते. त्यामुळे कॉपर जास्त प्रमाणात उष्णता शोषून घेत नाही. एखादा पदार्थ जर आपण कॅलोरीमीटरमध्ये ठेवल्यानंतर तर तिथे आपल्याला त्या पदार्थाची ॲक्च्युअल हीट किती असते तर ते काउंट करू शकतो. कारण की कुठलीच जास्त हीट कॉपर शोषत नसते किंवा घेतली जात नसते. नाउ सी हिअर हाऊ इट फंक्शन्स. Water at a fixed temperature is placed inside calorimeter. This means that the temperature of inner vessel and that of water in it are the same. म्हणजे जे मधलं व्हेसल जे असतं, तर हा जो व्हेसल त्याचबरोबर हे पाणी जे असतं, तर ह्या दोन्हींचं टेम्परेचर हे इक्वल असतं, सारखं टेम्परेचर असतं दोन्हींचं पण. जेव्हा आपण एखादा पदार्थ त्यामध्ये डीप करत असतो, when a hot object is placed in that water, heat is exchanged between the hot object and the water and the calorimeter and all three reach the same temperature. आणि जेव्हा आपण कॅलोरीमीटरमध्ये एखादा गरम पदार्थ जेव्हा ठेवत असतो तर काय होत असतं, ह्या पदार्थाची हीट ही दोघांमध्ये डिवाईड होत असते. पाण्यामध्ये काही हीट ट्रान्सफर होते आणि काही हीट हा जो इनर वेसल जे असतं तर त्यामध्ये शोषली जात असते. अशा आणि काही वेळाने ह्या तिन्हींची पण हा पदार्थ, पाणी आणि हे जे इनर वेसल या तिन्हींची जी हीट असते तर ती सारखी होत असते. द हीट बिकम्स or the range of heat reaches at the same level after some time. As the calorimeter is thermally isolated from the surroundings, the total heat lost by the hot object is equal to the total heat absorbed by the calorimeter and water inside. आणि जी हीट एखाद्या पदार्थांमधून ह्या दोन्हीमध्ये डिवाईड होत असते, पाण्यामध्ये आणि ह्या डिव्हाइसच्या इनर भाग जो असतो तर त्यामध्ये, तर पदार्थाची म्हणजे ऑब्जेक्टची जी टोटल हीट असते तर ती दोन्हींमध्ये डिवाईड केली जाते. हीट लॉस्ट बाय दिस ऑब्जेक्ट इज गेन बाय द वॉटर पाण्यामध्ये, आणि ते इनर सरफेस जे असतं कॅलोरीमीटरचं तर त्यामध्ये अर्धी अर्धी हीट ही डिवाईड झालेली असते किंवा ॲब्सॉर्ब केली जात असते. आणि जेव्हा एखादा थंड पदार्थ जेव्हा आपण कॅलोरीमीटरमध्ये डीप करत असतो तर त्याचंच उलटं होत असतं. तर एखादा थंड पदार्थ जर आपण कॅलोरीमीटरमध्ये डीप केला तर हा पदार्थ पाण्याची हीट ॲब्सॉर्ब करत असतो. त्याचबरोबर ही जी कॅलोरीमीटरचं जे इनर वेसल असतं तर त्याचीसुद्धा अर्धी हीट ॲब्सॉर्ब करत असतं. म्हणजे इथे हीट ऑफ वॉटर प्लस हीट ऑफ कॅलोरीमीटर इज ॲब्सॉर्ब बाय द ऑब्जेक्ट. आता इथे हीट जेव्हा थंड पदार्थ आपण एक कॅलोरीमीटरमध्ये जेव्हा डीप करतो तर तेव्हा ह्या दोन्हींची हीट ह्या ऑब्जेक्टमध्ये ट्रान्सफर होत असते. Now from this explanation we get the answer to these two questions. See the first question. Why does your mother put folded cloth strips soaked in cold water on your forehead when you have high fever? जेव्हा आपल्याला जास्त ताप आलेला असतो तेव्हा आपल्या कपाळावरती थंड पाण्याचे जे स्ट्रिप्स असतात, पट्ट्या ज्या असतात तर त्या ठेवल्या जातात. कारण त्या थंड पाण्याच्या ज्या पट्ट्या असतात तर आपल्या बॉडीतली उष्णता हे शोषून घेत असतात. म्हणजे उष्णता आपल्या बॉडीतली एक्सचेंज होत असते त्या कपड्यामध्ये. अशा पद्धतीने आपल्या बॉडीचं टेम्परेचर कमी होत असतं. सी द सेकंड क्वेश्चन. वाय इज द कॅलोरीमीटर मेड ऑफ कॉपर?
हे कॅलोरीमीटरचा आतला भाग हा कॉपरने का बरं बनलेला असतो, कारण की कॉपरची स्पेसिफिक हीट ही खूप कमी असते, 0.03 कॅलरीज पर डिग्री सेल्सिअस. म्हणजे इथे उष्णता खूप कमी ट्रान्सफर केली जाते किंवा शोषली जात असते कॉपर वेसलने. नाउ विल सी हाऊ if any hot object is placed in calorimeter, how the exchange of heat takes place between the object and the water and calorimeter. जर एखादा गरम पदार्थ आपण किंवा गरम ऑब्जेक्ट आपण कॅलोरीमीटरमध्ये टाकल्यानंतर कशा पद्धतीने हीट एक्सचेंज होत असतं किंवा उष्णता एक्सचेंज होत असते. सियर सपोज द मास ऑफ इनर वेसल इन द कॅलोरीमीटर इज MC. कॅलोरीमीटरचं जे मधलं वेसल असतं तर त्याचं जर मास आपण MC पकडायचं आहे अँड इट्स इनिशियल टेम्परेचर इज TI. अगोदरचं टेम्परेचर ह्या इनर वेसलचं इनिशियल टेम्परेचर TI पकडायचं आहे. अँड द मास ऑफ द वॉटर इन द कॅलोरीमीटर इज MW. पाण्याचं मास किंवा पाण्याचं वजन आपल्याला MW पकडायचं आहे. द टेम्परेचर ऑफ वॉटर विल ऑल्सो बी TI. आता कॅलोरीमीटर आणि पाण्याचं टेम्परेचर हे सारखंच असतं, त्यामुळे दोन्हींचं टेम्परेचर आपण TI पकडायचं आहे अगोदरचं. नेक्स्ट सपोज वी प्लेस अन ऑब्जेक्ट ऑफ मास MO. आणि जर आपण एखादा ऑब्जेक्ट त्याचं मास आपण MO पकडायचं आहे अँड द टेम्परेचर TO. आणि त्या ऑब्जेक्टचं टेम्परेचर अगोदरचं टेम्परेचर TO वी हॅव टू प्लेस इन कॅलोरीमीटर. इफ TO इज हायर दॅन TI. जर त्या ऑब्जेक्टचं टेम्परेचर जास्त असेल आणि कॅलोरीमीटरचं मधलं पाणी आणि कॅलोरीमीटरचं टेम्परेचर कमी असेल, TO इज हायर दॅन TI, then the object will give away the heat to the calorimeter. तर ते ऑब्जेक्ट काय करेल, त्या ऑब्जेक्टची हीट ही कॅलोरीमीटर किंवा पाण्यामध्ये डिवाईड होईल. अशा पद्धतीने हीट इथे त्या ऑब्जेक्टमधली हीट कॅलोरीमीटरमध्ये ट्रान्सफर होईल. सून द टेम्परेचर ऑफ ऑल थ्री विल बिकम सेम. आणि लगेच तिन्हींचं टेम्परेचर इथे सारखं होईल अगोदर आपण बघितल्याप्रमाणे, ऑब्जेक्ट, पाणी आणि त्याचबरोबर कॅलोरीमीटर. नाव सियर लेट अस कॉल दिस फायनल टेम्परेचर ॲज TF. आणि जे तिन्हींचं जे शेवटचं टेम्परेचर जे असतं सारखं झालेलं, तर त्याला आपण काय पकडायचं आहे, TF. नाव द टोटल हीट गिवन अवे बाय द ऑब्जेक्ट इज QO. जी टोटल हीट असते ऑब्जेक्टमधली जी हीट असते तर तिला आपण QO पकडू. इट विल बी गिवन टू द सम ऑफ द हीट गेन बाय द कॅलोरीमीटर दॅट इज QC. आणि कॅलोरीमीटरने जी हीट घेतलेली असते तर तिला आपण QC पकडू. आणि पाण्याने घेतलेली हीट जी असते तर तिला आपण QW पकडू. अशा पद्धतीने आपण इक्वेशन तयार करू शकतो. हीट गिवन बाय द ऑब्जेक्ट इज इक्वल टू द हीट गेन बाय कॅलोरीमीटर अँड हीट गेन बाय प्लस हीट गेन बाय वॉटर. इन दिस वे वी कॅन गेट द इक्वेशन QO प्लस QC प्लस QW. नाव वी हॅव गॉट दिस इक्वेशन QO इज इक्वल टू QC प्लस QW. आता इथे QO म्हणजे ऑब्जेक्टने दिलेली हीट ही कशाच्या बरोबर असते, कॅलोरीमीटर आणि पाण्याने ॲब्सॉर्ब केलेली हीट याबरोबर असते. नाव ॲज सीन अबाव QO, QC अँड QW डिपेंड्स ऑन मास, स्पेसिफिक हीट अँड चेंज इन टेम्परेचर दॅट इज ΔT. आपण इथे अगोदर बघितलं होतं की हीट कशी असते, हीट म्हणजे एखाद्या वस्तूचं मास, स्पेसिफिक हीट आणि चेंज इन टेम्परेचर यावरती डिपेंड असते. फ्रॉम दिस फॉर्म्युला नाव विल पुट दिस व्हॅल्यू इन दिस फॉर्म्युला. आता इथे आपण बघू शकतो QO म्हणजे काय, तर मास ऑफ ऑब्जेक्ट इंटू ΔT म्हणजे चेंज इन टेम्परेचर ऑफ ऑब्जेक्ट इंटू स्पेसिफिक हीट ऑफ ऑब्जेक्ट. अँड हिअर QW म्हणजे स्पेसिफिक heat absorbed by water. QW heat absorbed by water is equal to MW mass of water, change in temperature of water and specific heat of water, and QC is equal to mass of calorimeter into change in temperature of calorimeter and specific heat of calorimeter. आता ह्या तिन्ही जे व्हॅल्यू आहेत, QOची व्हॅल्यू, QWची व्हॅल्यू आणि QCची व्हॅल्यू ह्या साईडला दिलेल्या आहेत. तर ह्या व्हॅल्यूज आपल्याला we have to put all these values in this equation. ह्या इक्वेशनमध्ये आपण ह्या व्हॅल्यू टाकल्यानंतर अशा पद्धतीचं इक्वेशन आपल्याला मिळेल. we will get this equation. Now if you know the specific heats of material of calorimeter that is copper and that of water. जर आपल्याला
कॉपरची स्पेसिफिक हीट आपल्याला माहीत आहे 0.03 कॅलरीज पर ग्राम डिग्री सेल्सिअस ही कॉपरची स्पेसिफिक हीट आणि पाण्याची स्पेसिफिक हीट ही 1 कॅलरी पर ग्राम डिग्री सेल्सिअस ह्या दोन व्हॅल्यू आपण लक्षात घेतल्यानंतर आपण कॅलोरीमीटरच्या साहाय्याने वेगवेगळ्या मटेरियलमध्ये किती हीट ॲब्सॉर्ब केली जात असते किंवा किती हीट त्यामधून रिलीज होत असते तर कॅलोरीमीटरच्या साहाय्याने आणि हा फॉर्म्युला वापरून आपण हीट ॲब्सॉर्ब by that object or heat released by that object we can calculate. So here is one example given. See this example. Suppose the masses of calorimeter, the water in it and the hot object is made of copper which is put in the calorimeter are same. म्हणजे कॅलोरीमीटरचं मास त्याचबरोबर ऑब्जेक्टचं मास आणि ऑब्जेक्ट कशापासून बनलेलं आहे कॉपरचं आणि पाणी जे असतं कॅलोरीमीटरमधलं तर त्या तिन्हींचं मास हे जर सारखं असेल ऑल द मासेस विल बी इक्वल. द इनिशियल टेम्परेचर ऑफ कॅलोरीमीटर अँड द वॉटर इज 30 डिग्री सेल्सिअस. कॅलोरीमीटरमधलं जे पाणी आणि कॅलोरीमीटरचं इनिशियल अगोदरचं टेम्परेचर 30 डिग्री सेल्सिअस इथे दिलेलं आहे अँड द हॉट ऑब्जेक्ट इज 60 डिग्री सेल्सिअस आणि कॅलोरीमीटरमध्ये टाकलेलं जे ऑब्जेक्ट आहे तर त्याचं इनिशियल म्हणजे अगोदरचं टेम्परेचर हे 60 डिग्री सेल्सिअस दिलेलं आहे. The specific heat of copper and water are here. Specific heat of calorimeter and water it is given 0.09 calories per gram degree Celsius. It is of copper and 1 calories per gram degree Celsius. This is the specific heat of water. So all this is given. So write down this what is given and put the values in this formula. या फॉर्म्युलेमध्ये ते पूर्ण व्हॅल्यूज टाकायच्या आहेत आणि अशा पद्धतीने तुम्ही ते प्रॉब्लेम सॉल्व करू शकता. Write the formula. First of all, Q is equal to QW plus QC. Then put the values of QO, QW and QC in this second equation, and in this way you can solve this equation and we get the value TF. Final temperature जे असतं तर ते 32.29 degree Celsius. In this way you can solve this problem.